निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा. नदी, डोंगर, बाजूला असलेलं धरण असं निसर्ग सौंदर्याने नटलेलं कृषीप्रधान गाव म्हणजे विलवडे. आणि याच गावची श्रीदेवी माऊली. गावच्या बाजूला बारमाही वाहणारी नदी, त्यामुळे हे गाव सदा हिरवेगार दिसतं. एक कृषीप्रधान गाव म्हणून या गावची ओळख आहे. शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमात हा गाव नेहमीच अग्रेसर असतो. मंदिराच्या माध्यमातून सुद्धा अनेक उपक्रम राबविले जातात. कोकणातल्या प्रत्येक ग्रामदेवतेचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं. आत्ता आपण जिथे आहोत ते विलवडेचं श्रीदेवी माऊली मंदिर. आणि याच देवस्थानाबद्दल, या माऊलीबद्दल आपण जाणून घेणार आहोत देवस्थान कमिटीचे उपाध्यक्ष नारायण दळवी यांच्याकडनं. काय सांगाल? असं म्हटलं जातं की माऊलीचं मंदिर यापूर्वी कुठेतरी रानात कुठेतरी होतं. काय याबद्दल माहिती आहे? याच्याबद्दल माहिती एवढीच, म्हणजे पूर्वी कसं आहे, गाव वस्ती जंगलात राहायची. त्यावेळी मोगल साम्राज्याची काय होती, त्यामुळे म्हणजे मंदिरं आपली जेणेकरून त्या लोकांच्या निदर्शनास येऊ नये, म्हणजे एका साईडला असायची. त्यामुळे नादूस करायची मोगल साम्राज्य इकडे. त्यामुळे आदिलशहाची इकडे हे होती ना आपल्याकडे. त्यामुळे ही आपली मंदिरं तिकडे म्हणजे गावापासून म्हणजे जंगल भागात होते. आता काय झालं, 200 वर्षापूर्वी आपलं हे मंदिर इकडे आणलं गेलं. आणि हे मंदिर पूर्वी कौलारू होतं. हे कौलारू मंदिर आत्ता आमच्या सगळ्या गावाने देवस्थान कमिटी रजिस्ट्रेशन केली आणि ठरवलं की बा आपलं मंदिर कौलारू आहे. ते आपली घरं स्लॅबची झाली. आता देवीचं मंदिर आपण स्लॅबचं मंदिर, अशा हे करून आपल्या गावातल्या सगळ्या लोकांनी सहकार्य केलं. म्हणजे एवढं चांगलं सहकार्य केले, कोणाकडे पावतीसाठी जावं लागलं नाही. आणि एक 5 वर्षात आमचं मंदिर हे उभं झालं. काल 11 मेला आपल्या देवीचा पुनःप्रतिष्ठापनेचा मोठा सोहळा, पंचकोंडी यज्ञाचा संपन्न झाला. आणि परत ह्या देवीचं एवढं सत्व आहे की दर गुरुवारी शनिवारी ह्या देवीच्या दर्शनास लोक येतात. देव मंदिर खुलं असतं शनिवार रविवार. आणि ही लोक असल्यामुळे बरेच पंचक्रोशीतली किंवा इतर तालुक्यातले, जिल्ह्यातले लोक इथं देवीच्या आपले काहीतरी प्रश्न सोडवण्यासाठी किंवा काही देवीचे नवस बोलण्यासाठी ते लोक येतात. आणि आमच्या देवीचा सगळ्यांना म्हणजे खूप फायदा आहे. म्हणजे देवीपासून सगळ्यांचं खूप चांगली मोठमोठे नोकरदार किंवा चांगले आमच्या गावातले मोठमोठ्या लेवलपर्यंत बाहेर परदेशापर्यंत गेली देवीच्या आशीर्वादाने. आणि आमचा गाव मेन म्हणजे आमच्या देवीच्या कृपेने आमचं पाणी आणि मुबलक आहे. गावात धरण, नदी, 12 महिने नदीला पाणी, डॅमला धरणाला पाणी, शेती भरपूर, नारळीच्या बागा, सुपारीच्या बागा, भाजीपाला भरपूर, सुपारी, नारळ, वाल, दोडकी, भेंडी. म्हणजे ही आमच्या गावाची भाजीपाला पण ह्या देवीच्या कृपेने म्हापसा, पणजी, मडगावपर्यंत जातो आमच्याकडे. इथून गावातून डेली भाज्या जातात. पण आणि कणगीसारखं एक नवीन उत्पन्न चालू केलं लोकांनी, कणगी म्हणून येते ना, ती भरपूर म्हणजे जवळजवळ आमच्याकडे लाखो रुपयाचा धंदा करतात लोक. पोरं शिकलेली ग्रॅज्युएट मुलं आहेत. सगळं नोकरी सोडून शेतीत उतरली. नोकरी सोडून शेतीत इथे मुलं हे करतात. व्हायला लागले आणि चांगले व्यवस्थित सदन आहे. एवढे आमच्या देवीचे महत्त्व आहे. आणि काही आमच्या देवीच्या कृपेने कोणालाच कमी नाही. मोठमोठी उच्च शिक्षित लोक आपल्या या गावातून निर्माण झालेले आहेत. एवढं आमच्या देवीचा महिमा आहे. तुम्ही म्हणतात होतं की कृषीप्रधान विलवडे गाव आहे. आणि देवीचा वर्धस्त असं काय वरती आहे. मुबलक पाणी आहे चारही बाजूला, कशाचीच कमी नाही आहे. की कॅनॉल आला आहे परत मोठा डॅम, तर हा समोर माऊलीच्या मंदिरासमोरूनच गेला आहे. एवढी अशी आमच्या गावाची ख्याती आहे. आणि काही जरी कुठल्या एकोपा मेन म्हणजे का आमच्या गावात कुठल्याही संस्थेचे न हे घेता देवीच्या कृपेने आमच्या गावात माध्यमिक विद्यालय झालं आहे. हे देवीच्याच ह्याच्यातून निर्माण झालेलं आहे. म्हणजे कुठली संस्था नाही त्याला. गावातल्या स्वतः लोकांनी एक विलवडे ग्रामोन्नती मंडळ म्हणून स्थापन केलं आणि त्याचा मोठा आता कल्पवृक्ष झाला. म्हणजे देवस्थानाच्या कामासोबत मी शैक्षणिक कामासोबत देवीचं शैक्षणिक कामात पण आमचे लोक अग्रेसर आहेत. आत्ताच हे आपले ही स्थापना झाल्यानंतर आमच्या गावात शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा पण 7 जूनला स्थापन केला आहे. ते विलवडा तिट्यावरती शिवाजी चौक म्हणून त्याचं नामस्मरण झालं. कारण काय, ही आपली ही आपली आम्ही शिवाजीची लोक म्हणतो, मावळे म्हणतो, पण शिवाजीचं कुठे मंदिर नाही.
त्याच्या कृपेने आमचं हिंदुत्व राहिलं, मराठी राहिलं. मग त्याच्यासाठी आम्ही सगळ्या लोकांनी एक निर्णय घेतला की बाबा आम्ही एक मित्रमंडळ स्थापन केलं आणि त्याच्या ह्याच्यातून एक जवळजवळ आता एक 5-6 लाखाचा ते एक शिवाजीचा पुतळा, अश्वारूढ पुतळा स्थापन केला. देवीचं म्हणजे वेगळं वैशिष्ट्य असतं, तुम्ही काय सांगू शकाल? देवीचं एवढं वैशिष्ट्य म्हणजे देवी नवसाला पावणारी आहे. कुठल्याही गोष्टी देवीचे जर नामस्मरण केलं किंवा कुठल्याही तुम्ही कार्यासाठी निघालात आणि देवीला हाक मारली तर कधी अपयश येत नाही. हे देवीचं माझं मोठं महत्त्व आहे. म्हणजे इथे देवीला नवस वगैरे बोलले नवस वगैरे हो हो भरपूर लोक नवस करतात. काही लोक म्हणजे आमच्या अवसारी अंधारी एक आपले कोकण रोटीप्रमाणे इकडे अवसारी देवीच्या अंगात माणसं, त्याच्यातून लोकांना पण भरपूर लोकांना त्याच्यातून एक म्हणजे सुख मिळतं, एक मानसिक समाधान मिळतं. आणि प्रत्येक देवस्थानचं एक पंचायतन असतं, जसं इथे माऊलीचं माऊली तर पंचायती नाही. ह्या आमच्या माऊली पंचायतींमध्ये एक लिंग पंचायतन आहे, वेताळ पंचायतन आहे, ब्राह्मण पंचायतन आहे. परत असे आमच्या गावचे असे 5 रक्षणदार एक राखणदार आहेत. ते पण आमचे 5 राखणदार शिमेचे आहेत. शिमेचे राखणदार म्हणजे नेमकं काय असतं? म्हणजे आमचे गावचे म्हणजे आमच्या भाषेत त्याला एक हे बोलतात, शिमेचं रखवालदार बोलतात, म्हणजे देवचर आमचे बोलतात. तसे रखवालदार आहेत ते आमच्या देवाचे 5 शिमेवरती. इकडे डेगवा, इन्सुली, वाफोली, सरमळे, ओटवणे असे ते राखणदार आहे. आमचा हा वेताळ आहे. शंकर मंदिर आहे, तिथं पंचगणपती वगैरे तर पूर्ण परिवार आहे. वेताळाचं वेगळं मंदिर आहे, कारण ते वेताळाबद्दल काय जरा माहिती सांगाल? वेताळाबद्दल हे सगळे त्याचे जे गण आहेत त्याचे वेताळाचे, तर त्याचे सगळे गण आहेत. ते गण म्हणजे काही जरी म्हणजे एक पिशाच वगैरे काही जरी गोष्टी असल्या तर त्याला जर म्हणजे सांगितलं किंवा आपल्या गावातल्या लोकांनी बाबा ह्याच्याकडे जर काय असेल म्हणजे पिशाचच्या बाधा आपली एक प्रकारचं हे आहे, त्याच्यासाठी जर त्याला एक नवस केला किंवा त्याच्याशी हे केलं, त्याला सांगणं बोलणं केलं तर तिथून ते तोडून टाकतो. म्हणजे ते पिशाचं तो आपल्याकडून त्या लोकांना त्याच्यातून म्हणजे आपण अगोदर देवचा वेताळाकडे ते सगळ्या काही तोडणी केलं जाते. म्हणजे त्याच्यावर अंगारा उतारून किंवा काय पान वगैरे तोडून त्याच्या पायाखाली दिलं जातं. म्हणजे आपल्या रूढीप्रमाणे. अजून एक असं गोष्ट की कुठून म्हणजे भाविक कुठून या आमच्या भाविक लांबून गोव्यातून येतात, सावंतवाडी तालुक्यातून, वेंगुर्ला, कुडाळ, इकडे आंबोली, दोडामार्गपर्यंत लोक आपल्या इथे येतात. लांबून म्हणजे देवीची कीर्ती ऐकून इथे आमच्या मंदिरात येतात. त्यांना पण देवी नवसाला पावते. त्यांचे काय अडचणी असल्या तर इथं सोडवल्या जातात. देवीला कौल लावले जातात. की कौलातून लोकांना म्हणजे आमच्याकडे एक श्रद्धा आहे की देवीचा कौल म्हणजे आपल्याला जसं म्हणजे जर देवीने आपल्याला उजवा डावा असे प्रकारचे कौल लावले जातात. जर उजवा झाला तर तुमचे ते म्हणजे तुम्ही देवीकडे मागितलेला शब्द खरा आहे. देवीने नाही बोलली, डावा तांदूळ झाला तर तो बाबा नाही, देवीने ह्या गोष्टीला परवानगी देत नाही. ही आमच्याकडे कोकणात कौलाची देवीला तांदूळ लावून कौल मागण्याची प्रथा चालू आहे. जी ती नेहमी कौल आठवड्यातून किती दिवस कौल? आठवड्यातून 1-2 दिवस. तसं म्हणजे आपल्या तो जो पुजारी असतो कौल मागणारा असतो त्याला वेळेनुसार तो टायमिंग देतो लोकांना, बाबा ही अमुक दिवशी या तुमची मी कौल घेतो. अशी आमच्या कोकणाची ही आहे. काका, विलोडे गावची साधारण रचना कशी आहे? डॅम, ओहोळ वगैरे तुम्ही म्हणता 12 महिने एक रचना ह्या गावातली कशी आहे? ह्या गावातली रचना म्हणजे कसं माहिती का, आपल्या मंदिराच्या पूर्व दिशेला डॅम आहे, मोठा धरण आहे. धरणं आणि अशी डाबीलवरून आलेली एक मोठी नदी, तेरेखोल नदी खाली गेली. 2 नदीचा संगम झाला इथे विलवड्याच्या सीमेवरती. ही मुक्त वाहिनी नदी आहे ती वाटतं? ही मुक्त नाही, ही 12 महिने वाहणारी नदी आहे. ही जी ओटवणा आहे ना, ओटवणा तिठा आणि विलवड्या तिठ्यावरती 2 नदी, एक डाबीलवरून आली आणि एक शिवापूरवरून आली. तिकडे त्या साईडने माणगाव त्या साईड तिकडून निघाली, वेरले त्या साईडने. आणि 2 नदीचा संगम आमच्या विलवड्यात झाला आहे. आणि ह्या विलवडे गावचं नाव पडण्याचं कारण काय, तर पूर्वीच्या काळी 2 गावात जाण्यासाठी नदी भरलेली असायची पावसाची. त्यामुळे तिथे होडीच्या पावसाळ्यात ये जाणं, आपल्याला सावंतवाडी संस्थान असल्यामुळे होडीनं जाणं, पावसाळ्यात होडीनं येणं, राजाकडे जायचं होडीशिवाय पर्याय नाही, नदी भरलेली तुडुंब. मग काय करायचं, हे गावाचं विलवडे नाव पडण्याचं एक मूळ कारण झालं आहे का, तर तिथे एक मोठं वडाचं झाड होतं. आणि ते जर जेव्हा होडी आली तो तिथला तो नावाडी होता, तो आणून ती होडी बांधली इकडे वड झाडाकडे का ती आपली ओली वगैरे तिथून ठेवून जायचा. काय कालांतराने ते झाड मोडलं आणि ज्यावेळी गावांची नावांतर म्हणजे नावं ठेवली गेलं, ते आपल्या वली वडे होतं त्याचं विलवडे केलं गेलं. ते मूळ त्याचं हे हे होतं वली. त्याचं आता म्हणजे आत्ता त्याचं सुधारून नाव
विलवडे केलं गेलं. असं आमच्या गावची हे आहे. म्हणजे नावाडी जो होता तो होडी तिथे बांधायची, आपली ओली बिली तिथेच ठेवायचा त्या वडाच्या झाडाखाली बांधून ठेवायची, लागणार पाणी वाहून जायची इकडे आल्यानंतर. मग ते ओली वगैरे आपली होडी बिडी तिथेच ठेवायची आणि मग ते ओली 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 वगैरे करता विलवड्याचे विलवडे झालं, विलवडे नामांतरण झालं. हे आमच्या गावचं असं हे आहे. कोकणातले जसं प्रत्येक ग्रामदैवताचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, तसं विलवड्यातल्या श्रीदेवी माऊलीचं आहे. इथल्या ग्रामस्थ, इथले मानकरी, या देवस्थान कमिटीची लोक फक्त धार्मिक कार्यक्रम नाही तर सामाजिक आणि शैक्षणिक कार्यक्रमातसुद्धा तेवढेच तत्पर दिसून येतात. हे या देवस्थानचं वेगळं वैशिष्ट्य आहे असं म्हणता येईल. निसर्गाने भरभरून दिलेल्या विलवडे गावाला श्रीदेवी माऊलीची कृपा आहे असं इथल्या मानकऱ्यांचं म्हणणं आहे, ग्रामस्थांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन साहिलसह भगवान शेलटे, कोकणसाद लाईव्ह, बांदा, सावंतवाडी. अशा या सुंदर विलवडे गावाला आणि गावच्या माऊली मंदिराला जरूर तरी एकदा भेट द्याच. निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा.